देहाची तिजोरी दारूचा हा ठेवा, उघड बार देवा आता उघड बार देवा। पितो दूध ग्लास भरुनी साथ बिस्किटाची, मला रोज येते आठवण बिस्किट चकण्याची। सरावल्या तळीरामाने धीर का धरावा, उघड बार देवा आता उघड बार देवा। स्वर्ग जणू हातामध्ये ग्लास भरलेला, बिस्की बर्फ सोडा आणि पाणी टाकलेला। पिण्यासाठी मित्रांचा रे घोळ का मिळावा, उघड बार देवा आता उघड बार देवा। पिता दोन घोट ते विसरू दे कोरोना, भीती घालविण्या रे ती नीट प्याग मारा। पुण्य होऊ दे मला आनिक रस्ता हा चुकावा, उघड बार देवा आता उघड बार देवा। घरी पोचण्या आधी रे बार हा दिसावा, उघड बार देवा आता उघड बार देवा, उघड बार देवा।